अपलोड व्हिडिओ ही टॅब आता या ठिकाणी ओपन झाली आहे। या ठिकाणी फेज 1 सिलेक्ट करणार आहे मी, कारण मी फेज 1साठी ती फाईल आपल्याकडं इथं 2 प्रकारचे त्यांनी मॉडेल दिलेले आहेत, टेक्स्ट आणि व्हिडिओ फाईल टाईप। आपल्याकडे व्हिडिओ नाही आहे, आपण टेक्स्ट करणार आहोत म्हणून टेक्स्ट एंटर लिंक हिअर, म्हणजे मगाशी मी जी कॉपी केलेली लिंक होती या ठिकाणी मला पेस्ट करायची। ही माझी लिंक आहे, पहा तिथं तुम्हाला दिसू शकतं ZNGT तो लिंक ॲड्रेस आहे, USB आणि ड्राईव्ह ESDK असं आहे, आणि अपलोड फाईलवरती क्लिक करायचं। ज्यावेळेस मी आता ही अपलोड फाईलवरती क्लिक करेन त्यावेळेस ती लिंक त्या ठिकाणी अपलोड होईल। पण आता रॉंग अपलोड करण्यापेक्षा मी फक्त तुम्हाला दाखवण्याकरता हा व्हिडिओ बनवलेला आहे। आणि ज्यावेळेस तुम्ही अपलोड करताल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी खाली लिस्ट ऑफ व्हिडिओज यू अपलोडेड, म्हणजे तुम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची लिस्ट या ठिकाणी दिसेल। आता व्हिडिओ नाही करत आहे, तुम्ही टेक्स्ट करतात म्हणून टेक्स्टची लिस्ट या ठिकाणी दिसेल, आणि या ठिकाणी रेटिंग असतं, ते एक मूक कोऑर्डिनेटर देतो, आणि बाकीचं पुढचं काय ॲक्शन असेल ते देखील या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल। तर अपलोड व्हिडिओ या बटनवरती क्लिक केलं, त्याचा जो टाईम आहे अपलोड झाल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल अपलोड सक्सेसफुली। अशा प्रकारे तुम्ही टेक्स्ट टेम्पलेट तयार करून अपलोड करू शकता। अतिशय सोपं आहे, अवघड काहीही नाही। या ठिकाणाहून मी आता लॉग आउट करतो आहे, आणि आपलं रेकॉर्डिंग या ठिकाणी थांबवतो।